आज आपण एक ब्रेकफास्टचा छानसा पौष्टिक आणि रुचकर असा पदार्थ बघणार आहोत बरं का. शिरवाळे किंवा इडियप्पम. नमस्कार, मी अनुराधा तांबोळकर. अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. नेहमी आपल्याला वेगवेगळे पदार्थ करावेसे वाटतात, हो की नाही? मग ते सकाळी ब्रेकफास्टला असो किंवा दुपारी 4 वाजता असो किंवा संध्याकाळी असो, काय करायचा हा मोठा एक प्रश्न असतो. नेहमीचे पदार्थ म्हणजे थालपीठ म्हणा, धिरडी म्हणा, हे आपले करून झालेले असतात. मग आपल्या रोजच्या पदार्थांपेक्षा काहीतरी वेगळं करावं असं आपल्याला नेहमी वाटत असतं, हो की नाही? म्हणून मग आज आपण थोडासा वेगळा पदार्थ करणार आहोत. अर्थात कोकणामधल्या लोकांना हा पदार्थ परिचित आहे बरं का. कोकणामध्ये शिरवाळे म्हणून एक तांदूळाच्या पिठाचा पदार्थ करतात. अतिशय पौष्टिक आहे, चांगला आहे. जे लोक त्या भागामध्ये राहतात त्यांना अगदी परिचित असा पदार्थ आहे, पण छान आहे पदार्थ. परवा मी बीसीला केला होता आणि सगळ्या माझ्या मैत्रिणींना अतिशय हा पदार्थ आवडला. याच पदार्थाला इडियप्पम असं पण म्हणतात. परंतु या दोन्ही पदार्थांमध्ये करण्यामध्ये थोडासा फरक आहे. तो कसा काय? जो आपला मालवणी म्हणजे कोकणामध्ये शिरवाळे केले जातात त्याच्यामध्ये आपण काय करतो की जसं मोदकाला पाणी उकळत ठेवतो, म्हणजे 1 वाटी पीठ असेल त्याच्या प्रमाणामध्ये पाणी उकळत ठेवतो आणि मग त्याच्यामध्ये पीठ घालतो, हो की नाही? मीठ थोडंसं तेल घालून त्याला उकड आणतो आणि मग त्याचे आपण शिरवाळे करतो. परंतु इडियप्पम करताना काय करतात की पीठ घेतात आणि त्याच्यामध्ये मग उकळतं पाणी त्या प्रमाणात म्हणा किंवा ते पीठ घट्ट होईल इतपत ते उकळतं पाणी घालत घालत ते पीठ भिजवलं जातं. एवढाच त्यात फरक आहे. परंतु त्याचं जे त्याची करण्याची पुढची प्रोसेस जी आहे किंवा पुढची पद्धत जी आहे ती अगदी सारखी आहे आणि दोन्ही पद्धतीने केलं तरीसुद्धा अतिशय चांगलं लागतं. नावात जरी थोडासा फरक असला तरी पदार्थ हा उत्तमच आहे. शिरवाळ्याबरोबर आपण नारळाचं गोड दूध किंवा खोबऱ्याची चटणी खातो आणि इडियप्पम हा साऊथ साईडला केलेला जातो आणि त्यामुळे त्याच्याबरोबर इडियप्पम बरोबर टोमॅटोचा किंवा कुठला तरी कुर्मा म्हणजे तो एक प्रकारची भाजीचा प्रकार खाल्ला जातो आणि खोबऱ्याची चटणी केली जाते. प्रकार तोच आहे, परंतु खाण्याची पद्धत थोडीशी बदलली जाते. आपण त्याच पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने करायला काहीच हरकत नाही. चला तर मग बघूयात आपण स्वयंपाकघरात जाऊन कसा करायचा तो. आता इडियप्पम किंवा शिरवळ्या म्हणूयात आपण. त्याच्याकरता 1 वाटी पाणी उकळत ठेवणार. त्याच्यात थोडंसं चवीपुरतं मीठ घालणार आहोत. आपण 1 वाटीचंच करणार आहोत. आपल्याला हवं असेल तर 2 वाट्या 3 वाट्या केलं तरी हरकत नाही. पण नेहमी करताना आपल्याला एका वेळेला किती जोरात हटता येणार म्हणजे हलवता येईल त्या पद्धतीने आपण करावं. आता सध्या मी तुम्हाला फक्त दाखवण्यापुरतं करते, त्यामुळे मी 1 वाटीचंच करणार आहे. त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा तेल घालते. तूप घातलं तरीसुद्धा चालू शकतं. 1 वाटी आपण पाणी घेतलंय म्हणून त्याच्यामध्ये आपण 1 वाटीच तांदूळाचं पीठ घेणार आहोत. हे तांदूळाचं पीठ हे नुसतं तांदूळ दळून नाही आणलेले बरं का. हे तांदूळ आपण आधी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, सावलीत वाळवलेले आहेत आणि मग नंतर गिरणीतनं बारीक दळून आणलेले आहेत. आणि हे तांदूळाच्या पिठाला नेहमी तांदूळाची पिठी असं म्हणतात बरं का. आता पाण्याला उकळी आली आहे, त्याच्यात आपण हे थोडं थोडं तांदूळाचं पीठ टाकू. त्याच्याकरता आपण पहिल्यांदा आपला गॅस जो आहे तो लहान करूयात, म्हणजे गाठी होणार नाही. आता हे तांदूळाचं पीठ आपण त्याच्यात घालूया. मोठ्या प्रमाणावर जर असेल तर लाकडी आपलं लाटणं असतं की नाही, त्याच्याने शक्यतो याला हलवतात, म्हणजे मग काय होतं की आपल्याला चांगलं हटता येतं. आता हे आपण अगदी थोड्या प्रमाणावर करतो, त्यामुळे आपल्याला स्टीलचा चमचा म्हणा किंवा ह्याच्याने चालतं. त्याच्यावर मी अगदी थोडंसं पाणी शिंपडते. मला थोडंसं पाण्याचा शिपका द्यावा असं वाटतंय. आणि ह्याला आता आपण एक मंद गॅसवर चांगली एक झाकण ठेवून वाफ येऊ देणार आहोत. गॅस अगदी लहान आहे. याला आता चांगली वाफ आलेली आहे. आता आपण काय करूयात, चांगलं मळून घेऊयात बरं का. आणि मग नंतर आपण पुढची काय पद्धत आहे ती बघूयात. आता याला हाताला थोडंसं असं तेल पाणी लावायचं आणि हे आपण छान मऊसर भिजवून घ्यायचं बरं का. आपल्या ह्याच्यासारखं थोडं गाढ होऊ देऊयात. खूपच गरम आहे. समजा गरम गरम आपल्याला मळता येत नसेल तर सरळ मिक्सरमध्ये घालायचं आणि याला फिरवून घ्यायचं, तरीसुद्धा चालू शकतं. आपला हा छान मळून झालेला आहे गोळा. वाटलं तर मला थोडासा घट्ट वाटला म्हणून मी काय केलं, 1-1.5 चमचा जरा गरम पाणी जे उकळत होतं की नाही
त्याच्यात त्याचा हात लावला आणि छान मऊ करून घेतलं बरं का. एखाद्याला असं होऊ शकतं. अशा वेळेला थोडंसं गरम पाणी लावायचं आणि आपलं हे छान मऊ करून घ्यायचं. आता आपण हा सोऱ्या घेतला. या सोऱ्याला इथे अशी एक बारीक आपण ताटली लावली आहे. याला तेलाचा हात लावून घेऊयात आणि नंतर हा जो गोळा आहे हा याच्यात आपण घालून हे चांगलं दाबून घेऊयात. त्याच्यावरती हे आपण घालूयात आणि हे आता आपण घट्ट फिरवून हे घट्ट छान करून घेऊयात. आता आपण काय करूयात, इडलीचं एक ताटली आहे त्याला पण इथे तेलाचा हात लावून घेऊयात. या इडलीच्या भांड्यामध्ये आपण पाणी उकळत ठेवलं आहे. पाणी उकळत आलं की आपण त्याच्यामध्ये हे आपलं इडलीचं जे ताटली आहे ती ठेवली आहे. पाण्याला उकळी आली की आपण ह्याच्यामध्ये आपले जे चिरवळ्या म्हणा किंवा इडियाप्पम म्हणा ते आपण ह्याच्यामध्ये घालून एक अंदाजे 6-7 मिनटं आपण त्याला एक उकळी आणणार आहोत. आता आपण पहिल्यांदा ह्याच्यामध्ये शिरवळ्या घालून घेऊया. गॅस मध्यम करूयात आपण. आता वाफ येते तोपर्यंत आपण खोबऱ्याची चटणी करूया. चटणी करता आपल्याला काय काय लागतं, ही पंढरपुरी डाळ आहे बरं का. याला डाळ पण म्हणतात. फुटाण्यापासून ही डाळ करतात. ही अगदी थोडीशी 1-1.5 चमचा, म्हणजे याच्यामुळे चटणीला चांगलं घट्टपणा येतो. थोडीशी कोथिंबीर, 2-3 मिरच्या आणि ओलं खोबरं. ओलं खोबरं अंदाजाने मी 1 वाटी घेतलं आहे. थोडेसे जिरे, म्हणजे अगदी अर्धा चमचा आवडत असेल तर चवीपुरतं मीठ, थोडं पाणी घालून अगदी छान सरबरीत चटणी वाटून घ्यायची. 7-8 मिनटं झालेत. आपल्या आता इडियप्पम किंवा शिरवळ्या झाल्यात का बघूयात. वाफ आलेली आहे आणि चांगल्या आपल्या शिजल्या गेलेल्या आहेत. आता या आपण काढून घेऊयात बरं का. आणि गरम गरम थोडंसं तूप घालून आणि चटणी बरोबर सर्व करूयात. आपल्याकडे सगळ्यांना इडली सांबार हे आवडतंच, हो की नाही. त्यामुळे इडियप्पम म्हणा किंवा शिरवाळे म्हणा हा प्रकार सगळ्यांना आवडेल. तुम्ही नक्की करून बघा आणि अनुराधा चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, एक सांगायचं राहिलं, आपली मेजवानी पुस्तकं किंवा आज काय मेनू या पुस्तकाकरता जो आपण डिस्काउंट देतोय की नाही, तो अजूनही चालू आहे. त्याचे सगळे डिटेल्स आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. ते तुम्ही नक्की बघा, कारण आपली पहिली आवृत्ती संपली आहे. दुसरी आवृत्तीसुद्धा जवळजवळ निम्म्याने संपत आलेली आहे. तर तुमचा विरस होऊ नये त्याच्याकरता मुद्दामून तुम्हाला सांगते, ऑर्डर करा. या 9823335790 या नंबरवर मला व्हॉट्सॲप करा. धन्यवाद.